कोण कोणाचा जोर कोणाचा या कोकण सात लाईव्हच्या विशेष भागात आज आपण आता आलो आहोत वैभववाडीमध्ये नगरपंचायत निवडणूक आणि आरक्षण पडलेलं आहे। मात्र नगरपंचायत निवडणूक ही पुढच्या वर्षी होणार आहे। आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि काही दिवसातच त्याचं मतदार यादी निश्चित झाल्यानंतर निवडणुकीच्या कामाला वेग येईल। खरी लढत जी होणार आहे ती भाजपा आणि ठाकरे गट यांच्याकडे होणार आहे। कोकणवासियांचं असेल किंवा आपल्या इथल्या भागातल्या लोकांचं दुर्दैव आहे की प्रभू हे रेल्वे मंत्रिपदावरून पायउतार झाल्याच्या नंतर ह्या मागणीला कुठेतरी ही जी आहे ती अडगळीत पडली मागणी आणि हा जो प्रकल्प आहे तो देखील अडगळीत पडला आणि तीपासून जी ठाकरे गटाला लागलेली गळती ती काही थांबत नाही आहे आणि या भाजपला तोंड देण्यासाठी इतर त्यांच्या तुल्यबळ असा सध्या स्थितीत तरी कुठलाही पक्ष नाही। किंवा ज्या साधनसामुग्री असतील त्यांचा अभाव मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी असल्यामुळे जी आरोग्य यंत्रणा आहे ही इथे दुबळी आहे। त्यामुळे इथल्या नागरिकांना इथल्या रुग्णांना असेल तर ते एकतर कोल्हापूर किंवा जिल्हा रुग्णालय नसेल तर गोवा पांबोळी हाच पर्याय आहे। आणि तर नगरपंचायत हे पुढच्या वर्षी किंवा 1.5 वर्षांनी निवडणुका होतील। आता जिल्हा परिषद पंचायत समिती होतील। या निवडणुकांमध्ये इथे भाजपचं वर्चस्व आहे, त्यानंतर उभाटाची ताकद आहे। शिंदे शिवसेना आणि बाकी इतर जे पक्ष असते त्याची फारशी ताकद या वैभववाडीमध्ये दिसत नाही आहे। एक ठाकरे गटाचा जो वोटर आहे तो निश्चित आहे आणि तो ठाकरे गटाला या निवडणुकीत सहकार्य करेल। मात्र ठाकरे गट विजयाजवळ किती पोहोचेल याची खात्री आपल्याला मात्र निवडणुकीच्याच निकालाच्या वेळी समजेल। कोण कोणाचा जोर कोणाचा या कोकण सात लाईव्हच्या विशेष भागात आज आपण आता आलो आहोत वैभववाडीमध्ये नगरपंचायत निवडणूक आणि आरक्षण पडलेलं आहे। मात्र नगरपंचायत निवडणूक ही पुढच्या वर्षी होणार आहे। आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि काही दिवसातच त्याचं मतदार यादी निश्चित झाल्यानंतर निवडणुकीच्या कामाला वेग येईल। सध्या जिल्हा परिषदेचे आरक्षण अध्यक्षपदाचे सर्वसाधारण पडलेलं आहे। काय वैभववाडीची परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने व्यूहरचना आखली जात आहे राजकीय पक्षाकडून? अनेक इच्छुकांच्या मुलाखती असतील त्या तू घेतलेल्या आहेस, कशा पद्धतीने प्रतिसाद मिळतो इच्छुकांचा आणि काय वातावरण आहे? कृष्णाजी, पाहिलं तर वैभववाडी तालुक्याच्या जिल्हा परिषदच्या 3 जागा आहेत, त्यामध्ये 2 जागा आहेत या महिलांकरता आरक्षित झाल्या। त्यामध्ये लोरे आहे ती नागरिकांचा मागास प्रवर्ग या जागेसाठी आरक्षित झाली आहे। त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची होती ती कोकिसरेमध्ये आपण पाहिलं तर कोकिसरे ही सर्वसाधारण महिलेकरता आरक्षित झाली आहे। आणि राहिला हा कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघ, हा कोळपे जिल्हा परिषद मतदारसंघ हा सर्वसाधारण जागेकरता निश्चित झालेला आहे। हे जिल्हा परिषदेचे आरक्षण पडलेलं आहे आणि या जिल्हा परिषदेच्या पडलेल्या आरक्षणावरती जर आपण पाहिलं तर जिल्हा परिषदेवरती जे इच्छुक सर्वसाधारण प्रवर्गामधून जाणारे जे उमेदवार होते ते आपण पाहिलं तर लोरे आणि कोकिसरे या 2 मतदारसंघात सर्वाधिक होते। मात्र त्यांची या आरक्षणामुळे मोठी निराशा झाली आणि त्यांची मोठी कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळते। आणि हे बरेचसे जे इच्छुक उमेदवार आहेत ते आता कोळपे करता ट्राय करण्याच्या प्रयत्नात आहेत। बरेच जण त्या पद्धतीने मोर्चे बांधणी करतात आणि तू म्हटल्याप्रमाणे की कशा पद्धतीने इकडे एकंदरीत वातावरण आहे निवडणुकीचं, तर ज्यावेळी आरक्षण जाहीर झाल्याच्या नंतरची जी इथली परिस्थिती होती ती अशी होती की सर्वांना वाटत होतं की कोकिसरे आणि लोरे हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित होतील, निश्चित होतील। मात्र जे चित्र ह्या आरक्षणानंतर जे दिसतंय ते ह्याही दोन्ही जे मतदारसंघ आहेत ते महिलांकरता आरक्षित झाल्यामुळे तिथली इच्छुक उमेदवार होते ते म्हणजे आपण पाहिलं तर सध्याच्या स्थितीत वैभववाडीची जी राजकीय परिस्थिती पाहिली तर सर्वात बलाढ्य पक्ष हा भाजप आहे। त्यानंतर आपण पाहिलं तर ठाकरे गट आहे, त्यानंतर उर्वरित आपण म्हटलं तर शरद पवार राष्ट्रवादी गट आहे, मनसेची थोडी ताकद आहे, त्यानंतर अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि शिंदे गट हे आहेत। पण मात्र खरी लढत जी होणार आहे ती भाजपा आणि ठाकरे गट यांच्याकडे होणार आहेत। मात्र आत्ताची परिस्थिती पाहिली तर अगदी लोकसभा विधानसभा या निवडणुकीपासून जी ठाकरे गटाला लागलेली गळती ती काही थांबत नाही आहे। त्यामुळे भाजपा एक प्रकारे 100% भाजपा करण्याच्या प्रयत्नात असतानाच इतर पक्षांची जी आहे म्हणजे अगदी सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादी आणि शिंदे शिवसेनेची अवस्था इथली तर वैभववाडी तालुक्यातली बिकट आहे। त्या खालोखाल आता ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाची देखील तीच परिस्थिती आहे। सध्या इथे बघितलं तर भाजपचं सर्व म्हणजे अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामपंचायती असतील, त्याचबरोबर आपल्या सहकारी संस्था असतील, सोसायटी असतील आणि इतर ज्या जी स्थानिक
स्थानिक पातळीवरच्या ज्या विविध संस्था असतील त्या सर्व संस्थांवरती जे प्राबल्य आहे ते भाजपचं आहे. आणि भाजप जे ह्या वैभववाडी तालुक्यात ज्या पंचायत समितीच्या 6 जागा आणि जिल्हा परिषदेच्या 3 जागा, या तिन्ही जागा एकूण 9 मतदारसंघात भाजप ही स्ट्रॉंग आहे. आणि या भाजपला तोंड देण्यासाठी इतर त्यांच्या तुल्यबळ असा सद्यस्थितीत तरी कुठलाही पक्ष नाही, तर फक्त ठाकरे शिवसेना ही त्यांच्या विरोधातच सद्यस्थितीत आहे, असं स्थिती सध्या वैभववाडी तालुक्याची आहे. जिल्हा परिषद अध्यक्षपदासाठी कुठच्या नावाची चर्चा सुरू आहे किंवा कोणता चेहरा समोर येऊ शकतो वैभववाडीतून? आपण जर पाहिलं तर वैभववाडी तालुक्यात 3 जिल्हा परिषदच्या मतदारसंघापैकी केवळ एक हा कोळपे मतदारसंघ हा सर्वसाधारण जागेसाठी निश्चित झालेला आहे. आणि या सर्वसाधारण जागेसाठी पाहिलं तर अनेक जण इच्छुक आहेत. त्या मतदारसंघात येणारे भालचंद्र साठे आहेत, जे माजी उपसभापती वैभववाडी तालुक्याचे राहिलेले आहेत. त्याचबरोबर महेश संसारे आहेत, ज्यांनी शेतकऱ्यांच्या विविध संघटना आहेत. आपण बघितलं तर भाजपा किसान मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस आहेत. त्याचबरोबर पंचगव्य सेवा केंद्र देखील ते चालवतात. त्याचबरोबर इतर ज्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी संस्था होत्या त्या संस्थांमध्ये काम केलेलं आहेत, ते देखील इच्छुक आहेत. राणे आहेत, ते मांगवलीचे सरपंच म्हणून त्यांनी 2 टर्म काम केलेलं आहे, ते इच्छुक आहेत. आपण त्याच्यानंतर पाहिलं तर स्वप्नील खानविलकर म्हणून आहेत, ते इच्छुक आहेत. युवा नेते आहेत भाजपची. ही सर्व भाजपची मंडळी आहे. त्यानंतर आपण पाहिलं तर तिथवलीमधून नाशिर काजी, जे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं होतं, वैभववाडी पंचायत समितीचे सभापती म्हणून काम केले, ते देखील या जागेसाठी दावेदार मानले जातात. त्यानंतर आणखी एक नाव येते की विजय तावडे म्हणून आहेत, जे उद्योग क्षेत्रात आहेत आणि सामाजिक क्षेत्रात गेली 10-15 वर्ष काम करतात. आणि नितेश राणे असतील किंवा नारायण राणे यांच्या कुटुंबाशी त्यांची जवळीक आहेत, ते देखील इच्छुक आहेत. त्यांनी देखील आपली मनातली जी उमेदवारीसाठी जी इच्छा आहे ती प्रकट केलेली आहे. त्याचबरोबर आणि महत्त्वाचं म्हणजे तालुक्यातील इतर जी मंडळी आहेत, जी ज्यांना लोरे असेल किंवा कोकिसरे मतदारसंघात ज्यांना संधी मिळाली नाहीत, असे देखील उमेदवार त्या ठिकाणाहून लढण्यासाठी इच्छुक आहेत. मग त्यामध्ये बघितलं तर आपण भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोदराव राणे आहेत, त्याचबरोबर जयेंद्रराव राणे आहेत. ही जी मंडळी आहे ही मंडळी त्या ठिकाणी लढण्यास इच्छुक आहे. मात्र पक्ष काय निर्णय घेतोय, वरिष्ठ त्यांचे काय निर्णय घेणार आहेत, याकडे त्यांची सगळ्यांची भूमिका आहे. आणि दुसरा असा महत्त्वाचा मुद्दा आहे की ही सर्वसाधारण जागेसाठी ही मतदारसंघ निश्चित झाल्यामुळे या जागेवरून केवळ सर्वसाधारण म्हणजे खुल्या प्रवर्गातीलच व्यक्ती लढवावी असा देखील एक जोर या तालुक्यातून किंवा या भाजपच्या मंडळींकडून आणि इच्छुकांकडून वर येताना दिसतोय आपल्याला. आणि त्या पद्धतीने देखील मोर्चे बांधणी चालू आहे. आता नेमकी भाजपाकडून कोणाला उमेदवारी मिळते हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. त्यामध्ये आणखी एक नाव आपण जिल्हा परिषदेसाठी ॲड करू शकतो की जो आता नुकताच ठाकरे शिवसेनेतून प्रवेश केलेला युवा नेता आहे स्वप्नील धुरी, तो देखील इच्छुक आहे कोळपे झेडपीसाठी. आणि ही सर्व मंडळी ही भाजपाकडून इच्छुक आहेत. आणि इतर पक्षांचं बघितलं तर ठाकरे शिवसेना असेल किंवा इतर राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, यांची अवस्था सध्या बिकट आहे. त्यांना उमेदवार शोधण्याची सध्याची त्यांची चाचपणी सद्यस्थितीत चालू आहे. पालकमंत्री नितेश राणे यांचा हा मतदारसंघ आहे. काही म्हणजे पूर्ण भाजपची ताकद ही या निमित्ताने नितेश राणेंच्या बाजूने आहे आणि वर्चस्व आहे नितेश राणेंचं. असा कोणता जिल्हा परिषद मतदारसंघ आहे ज्या ठिकाणी उभाटा आणि भाजप यांच्यात काटेकी टक्कर लढत होऊ शकते? कृष्णजी, मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे सद्यस्थितीत भाजपा इथे 90% वैभववाडी तालुक्यात भाजपची मजबूत संघटना आहे. आपण पाहिलं तर लोकसभा निवडणूक झाली, त्याच्यानंतर विधानसभा निवडणूक झाली, तर या दोन्ही निवडणुकीमध्ये भाजपला इथे मोठं मताधिक्य हे या वैभववाडी तालुक्यातून मिळालेलं आहे. आणि हे मताधिक्य आहे ते नितेश राणे यांचं संघटन कौशल्य, त्याचबरोबर या भागात त्यांच्या माध्यमातून होतेली विकास कामं आणि कार्यकर्त्यांचं असलेलं एक बळ, या जोरावरती भाजपाकडून निवडणुका लढवल्या जातात. त्यामुळे सद्यस्थितीत जर आपण पाहिलं तर भाजपला टक्कर देण्या एवढी ताकद तर सध्या कुठल्याही गटाकडे नाही. कारण मोठे जे प्रवेश आहेत ठाकरे गटांकडून ते मोठ्या प्रमाणावरती भाजपकडे झालेले आहेत. आपण पाहिलं तर अगदी स्वप्नील धुरी असतील, मंगेश लोके असतील, त्याचबरोबर इथं शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील, ह्या मोठमोठ्या जी ठाकरे शिवसेनेकडे जी मंडळी होती ती भाजपच्या गोटात सामील झालेली आहे. त्यामुळे जी ठाकरेंची संघटना आहे ती ठाकरेंची संघटना मोठ्या प्रमाणात ह्या तालुक्यात कमकुवत झालेली आहे. आणि जर संघटनाच नसेल तर निवडणुका कुठल्या जोरावरती हा पक्ष लढणार अशी देखील परिस्थिती आहे. मात्र थोड्या का बहु प्रमाणात का असेना पण
ठाकरे शिवसेना यांना भाजपला एक आव्हान निर्माण करू शकेल अशी परिस्थिती आहे. कारण जो आपण बघितलं तर एक ठाकरे गटाचा जो वोटर आहे तो निश्चित आहे आणि तो ठाकरे गटाला या निवडणुकीत सहकार्य करेल. मात्र ठाकरे गट विजयाजवळ किती पोहोचेल याची खात्री आपल्याला मात्र निवडणुकीच्याच निकालाच्या वेळी समजेल. गेले अनेक दिवस म्हणजे अतुल रावराणे हे भाजपचे उभाटाचे मातब्बर नेते इकडचे आहेत. अनेक दिवस ते कुठे सक्रिय होताना दिसत नाही, कुठे चर्चेत दिसत नाही. सध्या अतुल रावराणे कुठे आणि कशा पद्धतीने त्यांची पण व्यूहरचना असू शकते? आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीसाठी अतुल रावराणे हे कणकवली विधानसभा मतदारसंघातून इच्छुक होते ठाकरे शिवसेनेकडून. मात्र ऐनवेळी त्यांची तिकीट कापली गेली. त्यानंतर अतुल रावराणे हे सक्रिय राजकारणापासून थोडे अलिप्तच आहेत. सद्यस्थितीत ते पक्षाच्या कुठल्याही कार्यक्रमास म्हणजे ठाकरे शिवसेनेच्या कुठल्याही कार्यक्रमास ते उपस्थित नसतात. पक्ष संघटना किंवा पक्षाच्या सर्व कार्यक्रमापासून लांब असल्यामुळे सद्यस्थिती त्यांची व्यूहरचना ही येणाऱ्या निवडणुकीतच समजणार आहे नेमकी त्यांची भूमिका काय असणार आहे. मात्र सध्या ते कुठल्याच राजकीय पक्षाशी तसे त्यांची जवळीक नाहीत आणि राजकारणाशी थेट सध्या संबंध त्यांचा किंवा संपर्क नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत ते काय भूमिका घेतात हे महत्त्वाचं असणार आहे. कारण मागील निवडणूक ज्यावेळी झाली होती त्यावेळी भाजप शिवसेना म्हणजे ओरिजिनल भाजप एक संध ज्यावेळी शिवसेना होती आणि भाजप यांची युती होती आणि या युतीविरुद्ध स्वाभिमान अशी लढत झालेली होती आणि त्यावेळेस तोडीसतोड असं या तालुक्यात जी आहे ती निवडणूक झाली होती आणि त्या निवडणुकीत रावराणे यांची भूमिका ही महत्त्वाची होती. आणि आत्ताच्या ह्या निवडणुकीमध्ये त्यांची जी भूमिका ही अजूनपर्यंत अद्याप स्पष्ट झाली नाही. नेमके ते काय निर्णय घेतात. भाजपमध्ये तर आपण पाहिलं तर रावराणे हे पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याच्या बातम्या देखील आल्या होत्या. मात्र त्यांनी तशी अजून कुठलाही निर्णय घेतलेला नाही. ठाकरे सेनेपासून अलिप्त आहेत आणि भाजपशी त्यांची जवळीक नाही. मात्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचं आणि त्यांचं मैत्रीचं नातं आहे. त्यामुळे त्या मैत्रीच्या नात्यातचा काही परिणाम होतो का हे येणाऱ्या काळात समजू शकेल. जसं कणकवलीत आपण बघितलं तर सतीश सावंत, संदेश पारकर यांच्या नावाची कुठेतरी दबक्यावधात चर्चा सुरू होती की ते काहीतरी इतर पक्षात जाऊन किंवा राजकीय भूकंप करू शकतात. असं अतुल रावराणे इथे काय भूकंप करू शकतात का? सद्यस्थितीत अशी कुठली परिस्थिती नाही. जर रावराणे यांचा प्रवेश होणार असता तर ज्यावेळी आपण पाहिलं तर रवींद्र चव्हाण यांनी प्रदेशाध्यक्ष पदाची ज्यावेळी कार्यभार हाती घेतला त्यावेळीच हा प्रवेश होऊ शकला असता. मात्र तसं कुठे आपल्याला हा पाहायला मिळालं नाही. मात्र राजकारणात कधीही काही होऊ शकतं. त्यामुळे 100% आपण होणार नाही किंवा होईल हेही सांगता येत नाही. मात्र येणाऱ्या निवडणुकीत त्याचं चित्र हे स्पष्ट होईल. नगरपंचायत निवडणुकीला अजून वर्ष आहे. त्यामुळे तरी पण शहरातले जे काय इथले जे प्रश्न आहेत ते त्याच्यावर अनेक म्हणजे पावसाचं पाणी सुद्धा अलीकडेच बाजारपेठेत पाणी आलेलं होतं. काय शहराची नक्की समस्या आहे? पाण्याची समस्या मोठी आहे. पावसात पण रस्त्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. कशा पद्धतीने हे कामं सुरू आहे? आपण पाहिलं तर वैभववाडी वाभे नगरपंचायतीची जी सार्वत्रिक निवडणूक होती ती 2022 मध्ये झाली होती आणि आता पुन्हा या बॉडीची जी कार्यकाळ आहे तो 2027ला संपणार आहे. जानेवारी 2027 मध्ये हा कार्यकाळ संपल्याच्या नंतर पुन्हा निवडणूक लागेल. नगराध्यक्षपद हे त्याचं देखील आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि ते आरक्षण खुल्या प्रवर्गासाठी निश्चित झालं आहे. त्यामुळे मोठी जी आहे रस्सीखेच ती आत्तापासूनच सुरू झाली. जे मातबर नेते आहेत मग आपण पाहिलं तर शहर असतील आणि शहराच्या बाहेरील नेते आहेत ते या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत आणि त्या दृष्टीने त्यांची मोर्चेबांधणी देखील झालेली आहे. आणि दुसरा प्रश्न तू विचारला असतो की वैभववाडी शहरातल्या समस्यांबाबत आपण पाहिलं तर वैभववाडीचे नगरपंचायत होऊन जवळजवळ आता 10 वर्ष उलटली. जे शहर आहे आपण पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर वैभववाडी नगरपंचायत ही सर्वात छोटी नगरपंचायत आहे. लोकसंख्येच्या दृष्टीने देखील आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने देखील ती सर्वात छोटी नगरपंचायत आहे. मात्र त्या 10 वर्षात जर विकासाचा जर आपण आलेख बघितला किंवा विकासाचा जर सर्वे केला तर आपल्याला दिसेल की वैभववाडीच्या शहराचा जो विकास ज्या गतीने व्हायला हवा होता तो झालेला नाही. अनेक प्रश्न ह्या शहरातले जसे तेच आहेत. मग आपण त्यामध्ये बघितलं तर सांडपाण्याचा विषय आहे, पिण्याच्या पाण्याचा विषय आहे, ड्रेनेजचा विषय आहे. हे सर्व विषय हे अजून जसे ते आहेत आणि हे मार्गी लागणं गरजेचं आहे. नितेश राणेंच्या माध्यमातून कोट्यावधीचा निधी या नगरपंचायतीसाठी इथल्या विकास कामासाठी येतोय. मात्र त्याचा जो विनियोग आहे तो योग्य पद्धतीने होत
होत नसल्याचं देखील आपल्याला जाणवतं. कारण आपण जर पाहिलं तर वैभववाडी शहरात जी दोन्ही बाजूला शहराच्या मुख्य रस्त्यावरती जी गटारं बांधण्यात आली होती, त्या गटाराचा प्रश्न आपण बघितला तर वेळोवेळी त्या गटाराचा प्रश्न उद्भवला. गेल्या वर्षीपासून ह्या गटाराच्या विषयावरती अनेक विरोधकांनी देखील आंदोलनं केली होती. त्यानंतर गटाराचं काम पूर्ण करण्यात आलं. मात्र ते गटाराचं काम करत असताना जो योग्य पद्धतीने ते काम होणं गरजेचं होतं ते कुठेतरी झालं नाही. त्यामुळे आपण तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे की जे पावसाचं पाणी असतं ते शहरात तुंबण्याचे किंवा साचण्याचे प्रकार आहेत ते होत आहेत. त्यामुळे या साध्या साध्या गोष्टीवरून नगरपंचायतीला टार्गेट केलं जातं, सत्ताधाऱ्यांना टार्गेट केलं आणि साहजिकच नागरिकांचा रोष आहे हा या भागाचे नेते किंवा या भागाचे पालकमंत्री आणि येथील स्थानिक आमदार नितेश राणे यांच्या बाबतीत नागरिकांचा होत आहे. आणि याला कारणीभूत जर आपण पाहिलं तर स्थानिक इथले पदाधिकारी आहेत. पदाधिकाऱ्यांच्या प्रत्येक प्रभाग असेल किंवा इथल्या शहरावरती म्हणावा तेवढा लक्ष नाही असं देखील एक ग्रामस्थांमधून बोललं जात आहे. गेली अनेक वर्षांची वैभववाडीकरांची मागणी आहे की वैभववाडी कोल्हापूर हा रेल्वे मार्ग व्हावा अशी इच्छा आहे. आता पण ती मागणी जोर धरत आहे. नितेश राणेंनी सुद्धा केंद्रीय रेल्वे मंत्र्यांची भेट घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. कशा पद्धतीने या लोकांची इथल्या मागणी आहे आणि त्याचा वैभववाडीसह सिंधुदुर्गला कसा फायदा होणार आहे? नक्कीच म्हणजे वैभववाडी आणि च्या दृष्टीने किंवा सिंधुदुर्गाच्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा हा जो दळणवळणाचा मार्ग आहे तो वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग आहे. आणि जशी आपण पाहिली तर ही मागणी गेले 25 ते 30 वर्षापासून सुरू आहे. प्रत्यक्ष या मागणीला जो मूर्त रूप आलं ते ज्यावेळी आपल्या सिंधुदुर्गचे सुपुत्र सुरेश प्रभू हे रेल्वे मंत्री झाल्याच्या नंतर या मार्गाच्या खऱ्या कामाला म्हणजे थोडक्यात आपण म्हटलं तर हा जो मार्ग आहे निश्चित म्हणजे जो वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग आहे त्या मागणीला खरं मूर्तरूप प्राप्त झालं. त्यावेळी या मार्गाचं सर्वेक्षण देखील झालं होतं. वैभववाडी कोल्हापूर 107 किमीचा हा मार्ग आहे रेल्वे मार्ग आणि तो ज्यावेळी पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग ठरणार होता. आणि जसं आपण पाहिलं तर पर्यटनदृष्ट्या देखील हा मार्ग महत्त्वाचा आहे, त्याचबरोबर व्यापाराच्या दृष्टीने देखील हा मार्ग महत्त्वाचा आहे आणि तो होणं गरजेचं आहे. मात्र आपण पाहिलं तर सुरेश प्रभू रेल्वे मंत्री झाल्याच्या नंतर याचं सर्वेक्षण झालं. त्यानंतर बजेटमध्ये रेल्वेच्या बजेटमध्ये यासाठी 300 कोटींची तरतूद देखील झाली. मात्र कोकणवासियांचं असेल किंवा आपल्या इथल्या भागातल्या लोकांचं दुर्दैव की प्रभू हे रेल्वे मंत्रिपदावरून पायउतार झाल्याच्या नंतर ह्या मागणीला कुठेतरी ही जी आहे ती अडगळीत पडली मागणी आणि हा जो प्रकल्प आहे तो देखील अडगळीत पडला. आता त्यानंतर नारायण राणे पुन्हा खासदार झाल्याच्या नंतर या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाच्या या विषयाला पुन्हा परत तोंड फुटलेलं आहे. आणि नारायण राणे असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील, त्याचबरोबर अगदी आपण कोल्हापुरातले धनंजय माडिक खासदार असतील, छत्रपती शाहू महाराज खासदार या सर्व मंडळींनी रेल्वे मंत्र्यांची देखील भेट घेतली होती. आणि आता हा कुठेतरी ह्या रेल्वे मार्गाच्या विषयाला पुन्हा एकदा तोंड फुटलेला आहे, वाचा फुटलेली आहे. तो मार्ग होण्याच्या दृष्टीने आता पावले उचलली जात आहेत. रेल्वे मार्ग जर आपण तुम्ही म्हटल्याप्रमाणे की वैभववाडी कोल्हापूर रेल्वे मार्ग होणे हा अत्यंत गरजेचाच आहे. कारण कोकणातून पश्चिम महाराष्ट्रात जाण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती आपण पाहिलं तर घाट रस्ते आपले आहेत ते पावसाळ्याच्या सीझनमध्ये हे घाट रस्त्यांमध्ये दरडी कोसळून किंवा अन्य काही दुर्घटना घडून हे बऱ्याचपैकी बंद असतात. आपण कोल्हापूर वैभववाडी जो करूळ घाटमार्ग आहे, भुईबावडा आहे, त्याचबरोबर आंबोली फोंडा हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जाणारे घाटमार्ग आहेत. तसेच रत्नागिरीतून देखील आहेत. मात्र हे घाटमार्ग पावसाच्या वेळी दुर्घटना घडल्यामुळे किंवा काही नैसर्गिक आपत्ती आल्यावरती हे घाटमार्ग बंद असतात. आणि अशा वेळी जो महत्त्वाचा आपल्यासाठी जोडणारा मार्ग होता हा रेल्वे मार्ग आहे. तो रेल्वे मार्ग जर झाला तर आपली जी पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण आहे हा आणखी जवळ येणार आहे. तो मग आपण पाहिलं तर पर्यटनदृष्ट्या देखील आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि मोठ्या प्रमाणावर पर्यटक हे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतील आणि त्याचा फायदा देखील आपल्या स्थानिक ग्रामस्थांना नागरिकांना होणार आहे. आणि आपल्याकडील जो माल आहे मग आपण आपला कोकणी मेवा असेल तो मोठ्या प्रमाणावरती त्या भागात जाण्यासाठी देखील ही रेल्वे महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे आपण पाहिलं तर हा मार्ग सर्व कोकणच्या विकासासाठी एक मार्ग ठरणार आहे आणि तो होणं गरजेचं आहे. आणि आपण पाहिलं तर त्या आत्ताच खासदार नारायण राणे असतील, नितेश राणे असतील यांनी रेल्वे मंत्र्यांची भेट घेतलेली आणि यालाच लवकरात लवकर हा मार्ग पूर्ण व्हावा अशी या येथील नागरिकांची आणि येथील प्रवासी वर्गाची सर्वांचीच एक मागणी आहे. आणि
तसं स्वप्न देखील हे इथले ग्रामस्थ नागरिक पाहत आहेत आणि ते पूर्ण होईल अशी सर्वांना अपेक्षा आहेत. पण बघूया आता येणाऱ्या काळात केव्हा हा मार्ग पूर्ण होईल. आपण बघितलं तर गेली 25 ते 30 वर्ष या रेल्वे मार्गाच्या केवळ गप्पाच मारल्या जात होत्या, त्या प्रत्यक्षात केव्हा हा रेल्वे मार्ग होईल आणि या मार्गावरून रेल्वे केव्हा धावेल याची प्रतीक्षा इथल्या नागरिकांना आहे. रेल्वे मार्ग झाला, आता घाट मार्ग जो आपण म्हणतो की घाट चालू झाला, पण दरड कोसळण्याचं सत्र हे सुरू आहे. म्हणजे रस्ता चांगला जात आहे पण वरून घाटाची भीती आहे. तसंच घाट मार्गासह तालुक्यातील जी ग्रामीण भागातील जी रस्ते आहेत त्यांची पण दयनीय अवस्था या ठिकाणी पाहता येते. कशा पद्धती ही रस्त्यांची दयनीय अवस्था आहे, पालकमंत्र्यांनी कशा पद्धतीने निधीच्या तरतूद केलेली आहे. आपण पाहिलं तर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारे घाटमार्ग वैभववाडी तालुक्यातून 2 जाणारे आहेत. एक त्यामधला करूळ घाटमार्ग आहे आणि भुईवाडा हा घाटमार्ग. आणि ह्या दोन्ही घाटमार्गातून वाहतुकी चांगल्या पद्धतीने असते. सध्या आपण पाहिलं तर महत्त्वाचा मार्ग आहे तो करूळ आहे. करूळ तरळे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावरचा महत्त्वाचा घाटमार्ग आहे आणि हा घाटमार्ग मागील 6 वर्ष जवळजवळ बंद होता. त्यातलं कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं आहे आणि सर्व रस्ता हा नूतनीकरण करण्यात आला. मात्र पाहिलं तर ज्या घाटात नूतनीकरणानंतर जी घाटाची अवस्था झाली ती मोठ्या प्रमाणावरती दरडी कोसळणे आणि जो धोका आहे संरक्षण भिंतींचा, ह्या विषयावरून या घाटातल्या वाहतुकीवरती देखील अनेकदा प्रश्न निर्माण झालेले होते. मात्र आता जर पाहिलं तर सध्याच्या स्थितीत हा घाट वाहतुकीसाठी सुस्थितीत आहे आणि त्या पद्धतीने वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मात्र जर पाहिलं तर आपण कोल्हापूर तरळे हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्या राष्ट्रीय महामार्गाचं गेल्या 1.5-2 वर्षात जे काम संथ गतीने सुरू आहे त्या संथ गतीच्या कामाचा परिणाम हा येथील पर्यटनावरती, सिंधुदुर्गातल्या पर्यटनावर देखील मोठ्या प्रमाणात होते. आपण जर पाहिलं तर गगनबावडा ते कळेपर्यंतचा जो रस्ता मधला आहे तो अत्यंत त्याची दयनीय अवस्था झाली आहे. मोठ्या प्रमाणावरती त्या मार्गावरती खड्डे आहेत. त्यामुळे जो पर्यटक आहे तो ह्या मार्गाने यायला तयार नाही. हा जो पर्यटक आहे तो अगदी आंबोली, आजरा ह्या मार्गाने पर्यटक होतो. तीच परिस्थिती फोंडा घाटाची तशीच आहे. त्यामुळे कोकणात येणारा म्हणजे सिंधुदुर्गात येणारा जो पर्यटक आहे तो इकडे या मार्गाने येणारा मंदावला. गेली 2 वर्षात आपण पाहिलं तर या रस्त्यामुळे अनेक अडचणी ह्या वाहन चालकांच्या झाल्या होत्या. घाटमार्ग बंद होता, रस्ते खड्डेमय झालेले होते, खोदाईमुळे रस्त्यांची दुरावस्था झालेली होती. त्यामुळे जो पर्यटक वर्ग होता तो या मार्गावरून येण्याला तयार नव्हता किंवा या मार्गाचा अवलंब करत नव्हता आणि त्याचा परिणाम कुठेतरी व्यवसायावरती झाला होता. आणि एकंदरीत आता जर आपण पाहिलं तर वैभववाडी ते गगनबावड्यापर्यंतचा रस्ता सुस्थितीत होत आलेला आहे. काही किरकोळ ठिकाणी 2-2.5 किलोमीटरचा रस्ता होणे बाकी आहे. तो झाल्याच्या नंतर हा मार्ग सुकर होईल. मात्र जो उर्वरित जो भाग आपण पाहिला तर कळे ते गगनबावडा हा मार्ग देखील लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. आणि तो झाला तर वैभववाडीकडे किंवा कोकणाकडे येणारा जो पर्यटक आहे तो अगदी जलद गतीने या कोकणात येईल आणि इथलं पर्यटन देखील वाढण्यास त्याचा मदत होईल. आणि दुसरा प्रश्न तू विचारला की तो वैभववाडी तालुक्यातला ग्रामीण मार्गाचे जी दयनीय अवस्था झाली. नक्कीच जर आपण पाहिलं तर वैभववाडी फोंडा हा उंबर्डेपर्यंत हा रस्ता जो जोडला जातो हा सर्वात महत्त्वाचा रस्ता आहे. त्याच पद्धतीने आपण पाहिले तर ग्रामीण भागात देखील जे राज्यमार्ग आहेत त्या राज्यमार्गांची बऱ्यापैकी दयनीय अवस्था झालेली आहे. नितेश राणेंच्या माध्यमातून आपण पाहिलं तर अगदी विरोधात असल्यापासून ते सत्तेत असेपर्यंत मोठ्या प्रमाणावर निधी त्यांनी वैभववाडीच्या विकास कामांसाठी आणलेला आहे. मात्र जर आपण पाहिलं तर जे महत्त्वाचे मार्ग आहेत, आता तू उल्लेख केल्याप्रमाणे की जे महत्त्वाचे राज्यमार्ग आहेत त्यांची मोठी दयनीय अवस्था आहे आणि ती दयनीय अवस्था सुधारणं सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. कारण आपण पाहिलं तर रस्ते वाहतूक सुरळीत असणं गरजेचं आहे. कारण मागील महिन्यात आपण पाहिलं तर या फोंडा वैभववाडी रस्त्यावर खड्ड्यातून दुचाकीवरून पडून एका महिलेचा मृत्यू देखील झाला होता. असे प्रकार अपघात होणे आणि अपघातातून एखाद्याचा मृत्यू वगैरे होणं हे खूप दुःखद ह्या घटना आहेत. ह्या होऊ नयेत याकरता ज्या शहरातल्या किंवा शहर असतील किंवा तालुक्यातले जे मुख्य रस्ते आहेत हे सुस्थितीत असणं गरजेचं आहे. त्याकरता पदाधिकारी, इथल्या स्थानिक पदाधिकारी असतील यांनी लक्ष ठेवणं अगदी गरजेचं आहे. कारण रस्ते जर सुस्थितीत असतील तर इथलं दळणवळण देखील चांगल्या पद्धतीने होणार आहे. पर्यटक देखील या भागात येणार आहेत आणि त्याचा परिणाम इथल्या आर्थिक उन्नतीवरती देखील होणार आहे. आरोग्याच्या बाबतीत आपण जिल्ह्यात ती चित्र आहे. वैभववाडीत कशा परिस्थिती आहे आणि अगदीच जर गंभीर रुग्ण असेल त्यांना कुठे रेफर केलं जातं? आपण जर पाहिलं तर वैभववाडी तालुक्याच्या आरोग्याची जी मदार आहे ती एकतर कोल्हापूर नसेल तर आपलं जिल्हा रुग्णालय ह्या 2च भागांवरती आहे. म्हणावं तसा वैभववाडी तालुका अजून आरोग्याच्या दृष्टीने सक्षम नाही.
वैभववाडी तालुक्यात 2 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 1 ग्रामीण रुग्णालय आहे. मात्र सध्या तिथली परिस्थिती जर बघितली तर अपुरा असणारा कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर औषध साठा असेल आणि इतर ज्या महत्त्वाच्या ज्या साधनसामुग्री असतील त्यांचा अभाव मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी असल्यामुळे जी आरोग्य यंत्रणा आहे ही इथे दुबळी आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांना, इथल्या रुग्णांना असेल तर ते एकतर कोल्हापूर किंवा जिल्हा रुग्णालय, नसेल तर गोवा बांबोळी हाच पर्याय आहे. आणि भविष्याच्या दृष्टीने या ठिकाणी आरोग्य यंत्रणा अगदी स्ट्रॉंग करणं किंवा दर्जेदार करणं हे गरजेचं आहे. कारण इथला वैभववाडी तालुका हा 34 गावं जी आहेत ती ग्रामीण, त्यातल्या बहुतांश भाग हा ग्रामीण भागात आहे. या भागातून रुग्णांना चांगली सेवा जर द्यायची असेल तर इथली आरोग्य यंत्रणा सक्षम असणं गरजेचं आहे. रोजगाराच्या बाबतीत कशा प्रकारे काय रोजगाराच्या बाबतीत विजन आहे येथील पालकमंत्र्यांचे किंवा स्थानिक आमदारांचे आणि कोणते प्रकल्प प्रस्तावित आहेत? जर रोजगाराचा विचार केला आपण तर वैभववाडी तालुक्यात रोजगाराच्या संधी मुळात उपलब्ध नाहीत. इथले जो तरुण वर्ग आहे 10वी 12वी पदवीधर झाल्याच्या नंतर शहराकडे वळतो आणि त्यांना इथे थांबवण्यासाठी एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेती हा व्यवसाय च्यात मोठे बदल होणे गरजेचं आहे. त्यासाठी आपण पाहिलं तर इथे या भागात सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्वाधिक ऊस जो आहे तो वैभववाडी तालुक्यात केला जातो आणि वैभववाडी तालुक्यात ऊस शेती देखील मोठी होती. मात्र आपण पाहिलं तर इथला ऊस हा कारखाना इथे उपलब्ध नसल्यामुळे तो हा ऊस जातो हा डी वाय पाटील कारखान्याला किंवा आपण बघितलं तर भोगावती या भागात वगैरे जातो, राधानगरी वगैरे ह्या भागात इथला ऊस जातो. त्यामुळे वाहतूक दृष्टी नसेल किंवा इतर ज्या खर्च आहे तो पाहता ऊस शेती देखील परवडणारी राहिलेली नाही. इतर शेतीचा विचार केला तर सिंचनाचे जे प्रकल्प आहेत ते सिंचनाचे प्रकल्प झालेत, मात्र त्यांच्या पुढचे कालव्यांचे जे प्रश्न आहेत मग आपण बघितलं तर आखावणे असेल, कुर्ली असेल, त्या खालोखाल आपण नाधावडेचे प्रकल्प, लघु प्रकल्प आहेत, त्याच्यानंतर नानिवडे आहे, तिथवली आहे, ही जे प्रकल्प आहेत त्यांचे कॅनॉल होणे किंवा लोकांच्या शेतापर्यंत हे पाणी पोहोचणं गरजेचं होतं किंवा त्यामुळे शेतकरी समृद्ध होईल हे जे विषय आहे ते मार्गी लागणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोजगाराची, आपण तुम्ही बोलल्याप्रमाणे की रोजगाराच्या संधी इथे उपलब्ध होण्यासाठी MIDC साठी नाधवडे येथे देखील जागा आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी मंत्रिपदाचा ज्यावेळी कार्यभार हाती घेतला त्यावेळी त्यांनी देखील घोषणा केली होती की नाधवडे येथील जी MIDC आहे, MIDC जी नियोजित जागा आहे या ठिकाणी लघु उद्योग सुरू करण्याचे किंवा तिथे आणण्याचा त्यांचा संकल्प आहे. आणि ते जर झाले तर वैभववाडी तालुक्याची जी रोजगाराची जी पोकळी आहे किंवा रोजगारासाठी आपला इथला तरुण वर्ग आहे जो शहराकडे पळतो तो इथे थांबू शकतो आणि त्याची द्वार जी आहे ती लवकर उघडणं गरजेचं आहे. कारण आपण पाहिलं तर या वैभववाडी तालुका हा ग्रामीण भाग आहे आणि ग्रामीण भागातला जो तरुण आहे तो शहराकडे आकर्षित होऊन इथली लोकसंख्या आहे ती रोडावत आहे आणि त्याचा परिणाम जो आहे तो येणाऱ्या भविष्यात वेगवेगळ्या घटकांवरती होणार आहे. त्यामुळे येथे रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं अत्यंत गरजेचं आहे. रेल्वेच्या बाबतीत आपण वैभववाडी कोल्हापूर जशी रेल्वेची मागणी आहे तशी इथून जे सध्या जे रेल्वे स्टेशन आहेत किंवा इथून जे जाणारे मुंबईत जाणारे किंवा मुंबईतून येणारे रेल्वे गाड्या आहेत त्यांच्या बाबतीत कशा पद्धतीने लोकांची मागणी आहे की रेल्वे इथे लांब पल्ल्याच्या गाड्या इथे थांबण्या गरजेचं, अशा कोणत्या रेल्वे थांबतात किंवा लोकांची काय मागणी आहे? आपण जर पाहिलं तर कोकण रेल्वे मार्गावरचं वैभववाडी हे महत्त्वाचं स्थानक आहे आणि आपल्या म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं ते प्रवेशद्वार आहे. आणि वैभववाडी तालुक्याचं जर भारमान आपण जर काढलं तर अगदी कणकवली, सावंतवाडी, कुडाळ ह्या रेल्वे स्थानकांप्रमाणे जवळजवळ आहे. मात्र इथले जर गाड्यांचा थांबा बघितला तर ज्या जलद गाड्या आहेत त्या कुठल्याच गाड्या थांबत नाही. केवळ आपल्या 3 गाड्या आहेत, कोकण कन्या, मांडवी आणि तुतारी एक्सप्रेस, या 3च गाड्यांना इथे थांबा आहे. आणि मोठ्या प्रमाणावर जी प्रवासी जी वाहतूक आहे ती या भागातून होते. आपण याला जर वैभववाडी स्थानकाचा जर विचार केला तर आजूबाजूचे 4 तालुके आहेत हे याला जोडलेले आहे. त्यामुळे गगनबावडा आहे, राजापूर आहे, वैभववाडी तालुका आहे आणि कणकवली तालुक्यातला बराचसा भाग, त्याचबरोबर देवगड तालुक्यातले देखील जे प्रवासी आहेत ते वैभववाडी स्थानकातून प्रवास रेल्वे स्थानकातून करत असतात. मात्र जर पाहिलं तर वैभववाडी तालुक्यात ज्या रेल्वे स्थानकावरच्या ज्या सुविधा आहेत त्या खूप अपुऱ्या आहेत. आपण त्यामध्ये जर पाहिलं तर वैभववाडी स्थानकात रेल्वे तिकीट काउंटर आहे, जे रिझर्वेशन आहे ते गेल्या कोरोना काळापासून बंद आहे. त्यानंतर वैभववाडी जे रेल्वे स्थानक आहे त्यातल्या प्लॅटफॉर्मवरती छप्पर नाही, जलद रेल्वे गाड्यांना थांबा नाही, अशा अनेक समस्या आहेत ह्या वैभववाडी तालुक्यातल्या महत्त्वाच्या वैभववाडी रेल्वे स्थानकावरती आहेत. याबाबतची मागणी वैभववाडी रेल्वे प्रवासी संघटनेमार्फत इथल्या पदाधिकाऱ्यांमार्फत करण्यात आलेली आहेत.
त्याचबरोबर नितेश राणे असतील, खासदार नारायण राणे असतील यांच्यापर्यंत त्याची मागणी केलेली आहे. येत्या काळात ह्या मागण्या पूर्ण होतील का याची देखील अपेक्षा आहेत. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वैभववाडी तालुक्यातल्या हा जो रेल्वे मार्ग आहे, आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या रेल्वेचं जर बघितलं तर बऱ्यापैकी कायापालट झालेला आहे. मागील वेळी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून वैभववाडी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली बरीचशी जी रेल्वे स्थानकं आहेत ती सुशोभीकरण करण्यात आली. मात्र वैभववाडी तालुक्याचं जे रेल्वे स्थानक आहे, जे महत्त्वाचं रेल्वे स्थानक आहे, त्या ठिकाणी जी प्रलंबित जी कामं आहेत, ते प्रलंबित ज्या सुविधा आहेत त्या होणं गरजेचं आहेत. आणि जलद गाड्यांना या ठिकाणी थांबा मिळणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणचा जर वैभव रेल्वे स्थानकाचा जर विचार केला तर वैभववाडी रेल्वे स्थानकाच्या जवळजवळ 5 तालुके येतात आणि त्या 5 तालुक्यातले प्रवासी मोठ्या प्रमाणावर इथून प्रवास करतात. जर जलद गाड्यांना इथे जर थांबा मिळाला तर त्याचा फायदा नक्कीच होईल. कारण आपण पाहिलं तर नेत्रावती ही राजापूर सारख्या रेल्वे स्थानकावर थांबते. आताच नुकतं पालकमंत्र्यांनी रेल्वे मंत्र्यांची भेट घेतल्याच्या नंतर सिंधुदुर्ग नगरी आणि कणकवली येथे देखील जलद गाड्यांना थांबा मिळाला. त्याचप्रमाणे वैभववाडी तालुक्यासाठी देखील जलद गाड्यांना थांबा मिळायची अशी मागणी आहे. ती प्रवासी वर्ग आणि इथल्या लोकप्रतिनिधींकडून मोठ्या प्रमाणावर होत आहे. आणि त्याला जर ही मागणी जर प्रत्यक्षात आली तर इथलं जे प्रवासी वर्ग आहे हा मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी वाढेल हे नक्की आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा जाहीर झाला आहे. मालवणात म्हणजे जिल्ह्याभरात लाखो पर्यटक या निमित्ताने येतात. अगदी काही पर्यटक हे कोल्हापूर मार्गे पण येतात. वैभववाडीत असं काय झालं की वैभववाडीत पर्यटकच थांबत नाही किंवा ते इतर तालुक्यात वळले जातात. मग कोल्हापुरात पर्यटक थांबावेत, इथेच राहावेत, यासाठी काय उपाययोजना करणे गरजेचे आहे? पर्यटनाचे कोणते प्रकल्प यावेत? आपण पाहिलं तर वैभववाडी तालुक्यात पर्यटक थांबले जात नव्हते, हे बरोबर, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मात्र आता जर पाहिलं तर आताच नुकताच म्हणजे जो महाराष्ट्राचा पहिला काचेचा पूल हा वैभववाडीत झाला. आपले तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर असतील, सध्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून हा प्रकल्प या ठिकाणी जो झाला आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती पर्यटक हे येत आहेत. आपण पाहिलं तर वैभववाडीत पर्यटनासाठी मोठी संधी आहे. आपण नाधवडे उमाळ आहे, बारमाही वाहणारा नापणे धबधबा आहे, त्याचबरोबर ऐनारी गुहा आहे, असे विविध ठिकाणे आहेत की ती जी डेव्हलप होणं गरजेचं आहे. ती डेव्हलप झाली तर मोठ्या प्रमाणावर जो पर्यटक आहे, जो आपल्या समुद्र किनारपट्टीवर जो पर्यटक जो येतो तो पर्यटक या ठिकाणी देखील भेटी देऊन जाऊ शकतो. मात्र ही पर्यटन स्थळं आहेत, ही पर्यटन स्थळं डेव्हलप होणं गरजेचं आहे. जसं नापणेसाठी सध्याच्या पालकमंत्री आणि दीपक केसरकर यांनी जी महत्त्वाची भूमिका बजावली आणि ज्या पद्धतीने ते डेव्हलप केला, जो आता पूर्ण देशात तो नावारूपास आलेला हा नापणे धबधबा किंवा काचेचा पूल झाला आहे, त्या पद्धतीने इतर जी पर्यटन स्थळं आहेत ती पर्यटन स्थळं जर डेव्हलप झाली, त्यांच्यात जर सुधारणा झाली तर नक्कीच इथे जो पर्यटक आहे, जो बाहेरून येणारा पर्यटक आहे, तो वैभववाडी तालुक्यात स्थावरेल आणि वैभववाडी तालुक्यात त्याचा जो फायदा आहे तो वैभववाडीतल्या नागरिकांना होईल, इथल्या व्यावसायिकांना होईल. त्याच्याकरिता जे पर्यटन स्थळं आहेत ही पर्यटन स्थळं विकसित होणं गरजेचं आहे. नक्कीच. हे होते आपले प्रतिनिधी श्रीधर साळुंके. गेले वैभववाडीच्या बाबतीत आपण बघितलं तर वैभववाडीचं आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं इलेक्शन आहे, तर नगरपंचायत हे पुढच्या वर्षी किंवा 1.5 वर्षांनी निवडणुका होतील. आता जिल्हा परिषद पंचायत समिती होतील. या निवडणुकामध्ये इथे भाजपचं वर्चस्व आहे, उभाटाची, त्यानंतर उभाटाची ताकद आहे. शिंदे शिवसेना आणि बाकी इतर जे पक्ष असते त्याची फारशी ताकद या वैभववाडीमध्ये दिसत नाही आहे. पण जे वैभववाडीचे जे नेते होते, उभाटाचे जे नेते आहेत, गेल्यावेळी विधानसभेसाठी इच्छुक असणारे अतुलराव राणे हे या निमित्ताने सक्रिय नसल्याची बाब समोर येत आहे. अतुलराव राणे काय करणार, कशा पद्धतीने त्यांची व्यूहरचना असेल याकडे सुद्धा सर्वांचे लक्ष लागून असेल. मात्र हे वैभववाडीचं हे राजकीय गणित आपण बघतात. दुसरीकडे विकास कामांसुद्धा प्रलंबित आहेत. रेल्वेच्या फक्त आजपर्यंत गप्पा मारल्या गेल्या. जी वैभववाडी कोल्हापूर रेल्वे ज्या अनेक वर्षांची लोकांची इथल्या मागणी आहे, त्यासुद्धा अनेक वर्षांचे ह्या प्रश्नावर फक्त गप्पा रंगल्या गेल्या. आता या मागणीला मूर्तरूप देण्यासाठी पालकमंत्री असतील किंवा खासदार नारायण राणे असतील हे सुद्धा प्रयत्न करत आहेत. सुरेश प्रभू असताना या रेल्वे मार्गाला गती मिळाली होती, त्यावेळी ते रेल्वे मंत्री होते. मात्र आता पुन्हा एकदा थांबतोय की काय अशी येथील लोकांची भावना झालेली आहे. त्यामुळे या रेल्वे प्रकल्पासह इथे रेल्वे मार्गासह इतर सर्व जे पर्यटन असतील किंवा आरोग्याचा जो दृष्टीने महत्त्वाचा विषय आहे तो सुद्धा इथे मार्गी लागला पाहिजे, किंवा रोजगाराच्या दृष्टीने साखर कारखाना असेल किंवा अन्य काही प्रकल्प या ठिकाणी येणे आवश्यक आहे. त्यामुळे तरच वैभववाडीचा हा आता काचेचा पूल झालेला आहे, त्यामुळे पर्यटनाच्या प्रकल्पाला गती निर्माण होत आहे, पर्यटक या निमित्ताने येत आहे. असेच प्रकल्प येत राहावे आणि वैभववाडीचा विकास हा युद्धपातळीवर व्हावा एवढीच या निमित्ताने अपेक्षा करतोय. कोकण 7 लाईव्हच्या या कोण कोणाचा जोर कोणाचा या विशेष भागात आपण आज इथेच थांबतोय. कॅमेरामन साहिल बागवेसह कृष्णा डोलम, वैभववाडी.